ही आमरसपुरीची रेसिपी बघून आपल्या तोंडाला नक्कीच पाणी सुटले असेल। ही रेसिपी आपल्या घरातील लहान मोठ्यांना सर्वांनाच आवडेल यात शंका नाही। नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत आहे आई बाबाच्या स्पेशल रेसिपीमध्ये। आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत आमरसपुरीची स्पेशल रेसिपी। तर चला सुरू करूया। आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत आमरसपुरी बनवण्याची स्पेशल रेसिपी। आमरस बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 4 आंबे, 2-3 विलायची, अर्धी वाटी साखर, 1 वाटी दूध। तर पुरी बनवण्यासाठी लागणार आहे आपल्याला 1 छोटी वाटी रवा आणि 1 वाटी गव्हाचं पीठ। सर्वात आधी आपल्याला बनवायचा आहे आमरस। तर आता सुरू करूया। आमरस बनवण्यासाठी आता हे आंबे आपण चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहे। आता ते आंबे आपण आता थोडे नरम करून घेऊया। आमरस बनवण्याची ही पारंपरिक पद्धत आहे, त्यामुळे आमरस खूपच छान होतो। असे सगळे आंबे आपण असे नरम करून घेऊया। आपले सगळे आंबे नरम करून झालेले आहे। आता याचा आपण देठ काढून घेऊ। देठ काढून आता आपण याचा आमरस तयार करणार आहे। यातील ही साले अशी नरम करून घ्यायची आहे, म्हणजे यामध्ये रस राहणार नाही। असेच आपण आता सगळ्या आंब्यांचा रस करून घेऊया। आपले सगळे आंबे पिळून झालेले आहे। आता त्यामध्ये कोई आपण बाहेर काढून घेऊया। अशा पद्धतीने आंब्याचा रस बनवला तर एकही कण त्यातला वायाला जात नाही। आता आपल्या सगळ्या आंब्यांचा रस काढून झालेला आहे। आता तो आपण रवीने घुसळून घेऊ। आजकाल सर्वच लोक रस काढलेला मिक्सरमधून ग्राइंड करून घेतात, पण आपण हा रवीने चांगला घुसळून घेऊ। त्याची चव वेगळीच असते। असा घुसळून घेतल्यामुळे रस खूपच घट्ट आणि टेस्टी होतो। रस तर आपला आता घुसळून झालेला आहे। यामध्ये आपण 2 चमचे साखर घालूया। यामध्ये थोडं दूध टाकूया। आता हे सर्व मिश्रण आपण चांगलं घुसळून घेऊ। आमरस तयार होत असताना तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल यामध्ये शंका नाही। आता हा आमरस आपला पूर्णपणे तयार झालेला आहे। यामध्ये आता आपण विलायची पावडर टाकू। या आमरसामध्ये आता आपण थोडी विलायची पावडर मिक्स करू। विलायची पावडरमुळे आमरसाचा सुगंध चांगलाच येतो आणि टेस्टही वाढते। तुम्ही पाहू शकता आपला आमरस पूर्णपणे तयार आहे। तोही किती घट्ट आणि छान झालेला आहे। तेव्हा आता आपण पुढील स्टेप पुऱ्यांची तयार करून घेऊया। आपला आमरस तर तयार आहे। आता आपण त्यासाठी पुऱ्या तयार करून घेऊ। त्यासाठी लागणार आहे आपल्याला गव्हाचं पीठ। तर गव्हाचं पीठ आपण हे 2 वाट्या घेतलेलं आहे। त्यामध्ये आपण थोडा रवा मिक्स करू। रवा मिक्स केल्यामुळे पुरी अगदी आपली खुसखुशीत व चांगली होते। त्यासाठी आपल्याला हा रवा टाकायचा आहे। या रव्यामध्येच आपण आता चवीनुसार थोडं मीठ टाकूया। ह्या मिश्रणामध्ये आता आपण थोडं गरम केलेलं तेल गरम करून टाकायचं आहे। त्यामध्ये आता हे 1 चमचा तेल गरम करून टाकू। गरम तेल टाकल्यामुळे आपल्या पुऱ्या खुसखुशीत व ठिसूळ होतील, यासाठी आपल्याला हे तेलाचं मोहन टाकायचं आहे। आता हे सगळं मिश्रण आपण एकत्र करून घेऊ आणि पुरीचं पीठ भिजवून घेऊ। आता हे मिश्रण आपण चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे। यामध्ये आता आपण थोडं पाणी टाकून याचा घट्ट गोळा तयार करून घेऊ। पुऱ्याचं पीठ आता आपलं भिजवून झालेलं आहे। हे 5 मिनिटं आपण आता भिजू देऊ। तोपर्यंत आपण आता कढईत तेल गरम करायला ठेवूया। आपलं तेल गरम होईपर्यंत आता आपण ह्या पुऱ्या तयार करून घेऊया। आमरसपुरीचा बेत सर्वांनाच आवडतो, यासाठी आपण आता ह्या आमरसपुरी तयार करून घेऊ। कढईतील तेल आता गरम झालेलं आहे। यामध्ये आता ही पुरी आपण तळून घेऊ।
तुम्ही पाहू शकता किती छान आपली पुरी फुगलेली आहे आणि ती अशीच तांबूसर कलर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची। तांबूसर कलर झालेला पुऱ्या खूपच ठिसूळ आणि खुसखुशीत लागतात। अशा सर्व पुऱ्या आपण तळून घेऊ। आपल्या सगळ्या पुऱ्या तयार करून झालेल्या आहेत। तुम्ही पाहू शकता आपल्या ह्या पुऱ्या किती छान फुगलेल्या आहे व किती खुसखुशीत झालेल्या आहे। यासाठी आपल्याला नेहमीच लक्षात ठेवायचं आहे की पुऱ्या तयार करताना थोडा रवा आणि गरम केलेलं तेल टाकायचं आहे। बघा आपली पुरी किती नरम आणि किती खुसखुशीत झालेली आहे। आंब्याचा सीझन सुरू झाला की सगळ्यांनाच आमरस खाण्याचे वेध लागतात। त्यामुळेच आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत आमरस पुरीचा बेत। आम्हाला विश्वास आहे आमरस पुरी बनवण्याची रेसिपी तुम्हाला खूपच आवडली असेल। तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।